इंद्रीकर यांना तृप्ती देसाईंची वकिलामार्फत कायदेशीर नोटीस. महिलांचा वारंवार अपमान करणारे इंद्रीकर यांनी महिलांचा अपमान केल्याबाबत कोणतीही जाहीर माफी मागितलेली नाही, तसेच अशी वक्तव्य मी पुढे कीर्तनात करणार नाही असे कोणत्याही पत्रकार परिषदेमार्फत त्यांनी जाहीर केलेले नाही, तसेच त्यांच्यावर PCPNDT कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केल्यामुळे माझी बदनामी आणि चारित्र्यहनन गेले 8 दिवस सुरू आहे. जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. याबाबत त्यांनी तातडीने सर्व महिलांची जाहीर माफी मागावी आणि अशी वक्तव्य यापुढे करणार नाही असे जाहीर करावे, यासाठी वकिलामार्फत तृप्ती देसाई यांनी नोटीस पाठवली आहे. ॲडव्होकेट मिलिंद पवार यांच्या माध्यमातून ही नोटीस इंद्रीकर यांच्या पत्त्यावर पाठवली असून 10 दिवसात जाहीर माफी त्यांनी मागितली नाही तर न्यायालयात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार असल्याचे तृप्ती देसाईंनी माध्यमांशी बोलताना सांगितले. इंदुरीकरांच्या कीर्तनातून सातत्यानं महिलांचा अपमान होत असतो आणि त्या संदर्भामध्ये अशी वक्तव्य महिलांच्या अपमानाची मी यापुढे करणार नाही असं कुठेही जाहीर येऊन त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांच्यावर PCPNDT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा. या संदर्भात सुद्धा आम्ही जेव्हा मागणी लावून धरली तेव्हा त्यांच्या समर्थकांच्या माध्यमातून अनेक चारित्र्यहनन, अश्लील शिवीगाळ, कापून टाकण्याची भाषा करण्यात आली, परंतु त्या संदर्भानंतरही इंदुरीकरांनी या संदर्भात कुठेही वाच्यता केली नाही. त्यामुळे समस्त महिला वर्गाची त्यांनी माफी मागावी, यापुढे मी अशी कुठलीही विधानं करणार नाही या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण द्यावे आणि माझं जे चारित्र्य हनन त्यांच्या सूचनेनुसार त्यांचे समर्थक अजूनही करत आहेत, धमक्या देत आहेत, त्या संदर्भात त्यांनी जाहीर माफी मागावी यासाठी माझे वकील मिलिंद पवार यांच्यामार्फत इंदुरीकरांच्या पत्त्यावर आम्ही कायदेशीर नोटीस बजावलेली आहे आणि 10 दिवसात जर त्याचं लेखी उत्तर आलं नाही तर न्यायालयात त्यांच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत.